विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयातील गुरुत्वाकर्षण या प्रकरणातील पृथ्वीचे गुरुत्वीय बल या मुद्द्यावर आधारित सोडवलेली उदाहरणे पाहतोय. आणि त्यातलं एक उदाहरण जे आपण बघणार आहे ते विराम अवस्थेतून सुरू करून पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे उंचीवरून खाली पडत असल्यास एक सेकंदानंतर महेंद्राचा वेग किती असेल हे उदाहरण आपल्याला बघायचंय. आता गणितात सुरुवातीला दिल्याप्रमाणे विराम अवस्थेतून सुरू करून विराम अवस्थेतून एखादी वस्तू जर गतिमान अवस्थेत जात असेल तर आपल्याला माहिती आहे त्याचा सुरुवातीचा वेग यू या अक्षराने दाखवतो आणि तो नेहमी किती असतो, 0 मीटर दर सेकंद. पुढे त्यावरील गुरुत्वीय बल ह्याच्या अगोदरचं जे उदाहरण आहे त्या उदाहरणात महेंद्रावरचं गुरुत्वीय बल आपण काढले, एफ या अक्षराने ते दाखवतात आणि ते होत 733 न्यूटन. महेंद्राचं वस्तुमान अगोदरच्या गणितात जे घेतलं आपण ते एम बरोबर किती 75 किलोग्रॅम. लागलेला कालावधी आपल्याला म्हटलंय एक सेकंदानंतर त्याचा वेग किती असेल म्हणून टी बरोबर कालावधी दिलाय आपल्याला किती 1 सेकंद आणि त्याचा अंतिम वेग काढायला सांगितलाय. अंतिम वेगासाठी अक्षर असते व्ही आणि तो आपल्याला काय करायचंय काढायचंय. आणि मग तो वेग काढण्यासाठी अगोदर आपल्याला महेंद्रचं तोरण काढणं गरजेचं आहे. आणि मग महेंद्रचं तोरण काढण्यासाठी सूत्र आहे एफ बरोबर एम ए. आणि हेच सूत्र बदलून आपण अगोदरच्या गणितात जसं ए बरोबर केलं तसंच हे सूत्र होणार एफ छेद एम. ए बरोबर एफ छेद एम. आणि मग त्याच्यावरचं असलेलं जे गुरुत्वीय बल आहे एफ ते किती आहे 733. त्याच्यावर असलेलं गुरुत्व बल आहे 733 आणि त्याचं वस्तुमान किती आहे 75 किलोग्रॅम. आणि हा जर भागाकार केला तर ते किती येतं 9.77 मीटर दर सेकंद वर्ग, कारण त्वरणाचं एकक असतं मीटर दर सेकंद वर्ग. ही झाली याची किंमत. आणि मग ही आलेली जी एकची किंमत आहे ती जे न्यूटनचं गतिविषयक पहिलं समीकरण आहे म्हणून आता म्हणायचं न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या समीकरणानुसार न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या समीकरणानुसार गतिविषयक पहिल्या समीकरणानुसार सूत्र आहे आपलं व्ही बरोबर यू अधिक एटी. व्ही बरोबर यू अधिक एटी. व्ही म्हणजे अंतिम वेग, यू म्हणजे सुरुवातीचा वेग, ए म्हणजे त्वरण आणि टी म्हणजे दिलेला कालावधी. मग व्ही आपल्याला काढायचंच आहे. विरामावस्थेतून तो सुरू करतोय म्हणजे सुरुवातीचा वेग वर दिल्याप्रमाणे किती आहे 0 अधिक त्वरण आपण काढलंय 9.77 आणि गुणिले कालावधी आपल्याला दिलाय 1 सेकंद. कालावधी दिला 1 सेकंद. आणि मग ही जर गुणाकार केला बेरीज केली तर येणारं जे उत्तर आहे ते आपलं 9.77 मीटर दर सेकंद असं असणार आहे. 9.77 मीटर दर सेकंद. त्याच्या अगोदरचं जे आपण उदाहरण बघितलं होतं की बाक घर्षण रहित असताना महेंद्राचा विराटकडे सरकण्याचा जो वेग आहे, बाक घर्षण रहित असताना बघितलं होतं आपण महेंद्राचा विराटकडे सरकण्याचा वेग आणि तो आपल्याला दिला होता किती 5 पॉइंट. तो आपल्याला दिलाय किंवा आपण कॅल्क्युलेशन काढलाय 5.34 गुणिले 10^-9 मीटर दर सेकंद. म्हणजे त्या उदाहरणातला त्याचा वेग आणि इथं ठराविक उंचीवरून पृथ्वीच्या गुरुत्व बलामुळे पृथ्वीवर पडतानाचा वेग ह्या दोन वेगांची जर तुलना केली तर मगाच्या उदाहरणात जसं हा जो वेग आहे तो अगोदरच्या वेगाच्या 1.83 × 10^9 इतका पट आहे. 1.83 गुणिले
दहाचा ना वगात इतका पट म्हणजे दोन वस्तूंमध्ये जे आकर्षण बल असतं त्याच्यापेक्षा पृथ्वी आणि एखादी वस्तू यामध्ये असलेलं जे आकर्षण बल आहे ते जवळजवळ 1.83 × 10⁻⁹ खूप जास्त आहे. इतकं ते जास्त असतं हे आपल्या लक्षात येईल. त्यानंतर पृथ्वीचे गुरुत्वीय बल या मुद्द्यांतर्गत आपल्याला जरा डोके चालवामध्ये एक प्रश्न विचारलाय. प्रश्न काय आहे, न्यूटनच्या सिद्धांताप्रमाणे प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला आकर्षित करते म्हणजे काय, पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे खेचते तसेच सफरचंदही पृथ्वीला तेवढ्याच बलाने स्वतःकडे खेचते. मग सफरचंद पृथ्वीवर का पडत, सफरचंद पृथ्वीवर का पडते, पृथ्वी सफरचंदाकडे का सरकत नाही, असा एक साधा प्रश्न आहे जो आपल्या सुद्धा डोक्यात यायला पाहिजे. की दोन्ही वस्तू जर एकमेकावर बल आकर्षित करतात आणि दोन्ही वस्तू जर एकमेकाला खेचत असतात ते सारख्याच बलानं, तर सफरचंद पण पृथ्वीला खेचणार आहे पण सफरचंदच पृथ्वीवर पडतं, पृथ्वी सफरचंदाकडे का सरकत नाही. आणि त्या मुद्द्याच्या उत्तरात किंवा त्या प्रश्नाच्या उत्तरात आपल्याला खालील मुद्दे बघायचे. पहिला मुद्दा, पृथ्वी सफरचंदाला ज्या बलाने खेचते त्याच बलाने सफरचंदही पृथ्वीला स्वतःकडे खेचते. म्हणजे न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा जो सिद्धांत आहे त्यात आपण बघितलं होतं वस्तू यम वन वस्तू मान असलेली आणि यम टू वस्तू मान असलेल्या दोन वस्तू एकमेकींना एफ या सारख्याच बलाने काय करतात, एकमेकांकडे खेचतात. तसे तर पृथ्वी सफरचंदाला ज्या बलाने खेचते त्याच बलाने सफरचंद ही पृथ्वीला स्वतःकडे खेचते. न्यूटनचा गतिविषयक तिसरा जो नियम आहे त्या तिसऱ्या नियमानुसार दोन्ही बले समान असून एकमेकांच्या विरुद्ध दिशेने प्रयुक्त असतात. नियमात आपल्याला म्हटलंय क्रियाबले व प्रतिक्रिया बले यांची परिमाणे समान असून त्यांच्या दिशा मात्र भिन्न असतात. त्याप्रमाणे इथं दोन्ही बल जरी सारखी असली तरी त्यांच्या दिशा एकमेकाच्या विरुद्ध असतात आणि मग ही बल विरुद्ध दिशेने प्रयुक्त होतात. त्वरणाचं सूत्र आपल्याला माहितीये, त्वरणाचं सूत्र काय आहे, एफ बरोबर एम ए. त्वरणाचं सूत्र आहे एफ बरोबर एम ए आणि तेच म्हणजे ते बलाचं सूत्र आहे ऍक्च्युली एफ बरोबर एम ए. पण तेच जर आपण कन्वर्ट केलं तर त्यास होतं ए बरोबर एफ छेद एम. म्हणजे गुरुत्वीय बल त्वरणाला समानुपाती तर वस्तूचं वस्तुमान त्वरणाला व्यस्तानुपाती असतं. आणि तेच आपण पुढच्या मुद्द्यात म्हटले की त्वरणाच्या सूत्रानुसार सूत्र आहे ए बरोबर एफ छेद एम. काय होतं, त्वरणाच्या सूत्रानुसार बलाचे प्रमाण समान असताना सफरचंदाचं आणि पृथ्वीचं बलाचं जे प्रमाण आहे ते समान असताना वस्तूमध्ये निर्माण होणारे त्वरण वस्तूच्या वस्तुमानाशी व्यस्तानुपाती असतं. म्हणजे वस्तूमध्ये निर्माण होणारं त्वरण वस्तूच्या वस्तुमानाशी व्यस्तानुपातीचा अर्थ काय, पृथ्वीचं वस्तुमान म्हणजे वस्तुमान जितकं जास्त तितकं त्वरण कमी. आणि मग पुढच्या मुद्द्यात आपण म्हटलंय सफरचंदाचं वस्तुमान आणि पृथ्वीचं वस्तुमान यांची जर तुलना केली, सफरचंदाच्या वस्तुमानाशी तुलना करता पृथ्वीचं वस्तुमान प्रचंड आहे. बघा साधा व्यवहार आहे हा, बाजारातून ज्यावेळी आपण सफरचंद वगैरे विकत घेतो त्यावेळी बऱ्यापैकी जर सफरचंद मोठी असतील तर 5 ते 6 किंवा 6 ते 7 अशी सफरचंद 1 किलो जवळपास बसतात. पण पृथ्वीच्या वस्तुमाना म्हणजे 5 सफरचंद बसली असं गृहीत धरलं तर एका सफरचंदाचं वस्तुमान हे जवळपास 200 ग्रॅम इतकं भरतं. मोठी सफरचंद आहेत असं गृहीत धरू 200 ग्रॅम असं भरतं किंवा 10 सफरचंद असली तर 100 ग्रॅम असं भरतं. पृथ्वीचं वस्तुमान त्या मानानं अतिप्रचंड आहे, 6 × 10⁴ किलोग्रॅम असं आपण म्हणतो जवळपास. आणि मग वस्तुमानाशी तुलना करता पृथ्वीचं वस्तुमान प्रचंड आहे त्यामुळे पृथ्वीवर निर्माण होणारे त्वरण इतकं अत्यल्प आहे की ते लक्षातही घेतलं जाऊ शकत नाही. कारण आताच आपण म्हटले त्वरण हे वस्तुमानाशी व्यस्तानुपाती असतं, वस्तुमान जितकं प्रचंड तितकं त्वरण कमी. आणि म्हणून पृथ्वीचं वस्तुमान प्रचंड आहे, त्वरण अत्यल्प आहे त्यामुळे ते लक्षात घेतलं जाऊ शकत नाही. आणि त्याचा परिणाम म्हणून सफरचंद हे पृथ्वीवर पडतं, पृथ्वी सफरचंदाकडे सरकत नाही. सफरचंद हे कुठं पडतं, पृथ्वीवर, पृथ्वी सफरचंदाकडे सरकत नाही. असाच एक प्रश्न आपल्याला खाली पण विचारलाय, आपण फक्त त्याची चर्चा करूया की
चंद्र आणि कृत्रिम उपग्रह पृथ्वी भोवती फिरतात, त्यांना पृथ्वी स्वतःकडे आकर्षित करते, परंतु सफरचंदाप्रमाणे ते पृथ्वीवर का पडत नाही? सफरचंद जसं पृथ्वीवर पडतं तसं चंद्र म्हणा किंवा कृत्रिम उपग्रह म्हणा, जे आपण पृथ्वीच्या अवांतराळ कक्षेत सोडलेले आहेत, ते पृथ्वीवर का पडत नाहीत, असं का होतं असा एक प्रश्न विचारलाय. आणि त्याला महत्वाचं कारण म्हणजे चंद्र व कृत्रिम उपग्रहांच्या त्यांच्या कक्षेतील वेगामुळे तो जो वेग असतोय तो इतका प्रचंड असतोय की त्या वेगामुळे ते काय होतात, पृथ्वीच्या त्या कक्षेत फिरत राहतात, पृथ्वीकडे खेचले जात नाहीत. प्रकरणाच्या सुरुवातीला हा मुद्दा होता वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बल. आणि मग वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बल त्याच्या पृथ्वीकडून त्यांच्यावर बल लावलं जातं, पण त्यांची गती ही वर्तुळाकार असल्यामुळं ते पृथ्वीच्या कक्षेत येत नाहीत. शिवाय त्यांचा जी गती आहे, त्यांचा जो वेग आहे, तो पण कसा असतोय, अतिप्रचंड असतोय. हा मुद्दा सुरुवातीला प्रकरणातून या वर्षीच्या अभ्यासक्रमातून वगळण्यात आलाय, त्यामुळं इथं थोडस ते समजून घ्यायचं. वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बलामुळं त्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंना जो वेग आहे त्या वेगामुळे त्या पृथ्वीवर पडत नाही. हा वेग मात्र त्यांना नसता तर त्या वस्तू निश्चितच पृथ्वीवर पडल्या असत्या किंवा पृथ्वीकडे आकर्षित झाल्या असत्या. यानंतरचा आपला पुढचा मुद्दा आहे पृथ्वीचे गुरुत्व त्वरण. आणि पृथ्वीच्या गुरुत्व त्वरणाची व्याख्या जर आपण केली तर अशी येते, पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूचे त्वरण होते, यालाच पृथ्वीचे गुरुत्व त्वरण म्हणतात. व्याख्या सोपी आहे, काय, पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूचं जे त्वरण होतं त्यालाच काय म्हणतात, पृथ्वीचं गुरुत्व त्वरण म्हणतात. आता त्वरणाची व्याख्या कुठंतरी पाठीमागे नवी वगैरे बघितली आपण, वेग बदलाच्या दरास त्वरण म्हणतात. म्हणजे वर फेकलेली जी वस्तू आहे ती तिचा वेग कमी कमी होत जातो, शून्य होतो, आणि तिथून खाली येताना त्या वस्तूचा वेग वाढत जातो. जस जसं वेळ वाढेल तसा वेग वाढत जातो, आणि म्हणून त्वरणाची व्याख्या करताना वेग बदलाच्या दर असं आपण म्हणतो. आणि मग पृथ्वीच्या गुरुत्व बलामुळे वस्तूचं त्वरण होणं यालाच म्हणायचं पृथ्वीचं गुरुत्व त्वरण. आता या गुरुत्व त्वरणाची आपल्याला वैशिष्ट्ये बघायची आहेत. पृथ्वीचं गुरुत्व त्वरण याची जर वैशिष्ट्ये बघितली तर पहिलं वैशिष्ट्य, पृथ्वीचं गुरुत्व त्वरण हे नेहमी जी या अक्षरानं संबोधलं जातं. कोणत्या अक्षरानं, छोटा जी, दुसऱ्या लिपीतला जी हे अक्षर वापरतात पृथ्वीच्या गुरुत्व त्वरणासाठी. आणि पाठीमाग आपण तो जो गुरुत्व त्वरणात होणारे जे बदल आहे त्या बदलामध्ये ह्याचं मूल्य पण आपल्याला माहिती आहे. म्हणजे पृथ्वीच्या गुरुत्व त्वरणाचं मूल्य आपण पृथ्वीच्या पृष्ठभागावर सगळीकडे सरासरी काय घेतो, 9.8 मीटर दर सेकंद वर्ग. म्हणजे जी छोटा जी या अक्षराने दाखवतो आणि त्याची किंमत आहे 9.8 मीटर दर सेकंद वर्ग. दुसरं याचं वैशिष्ट्य, गुरुत्व त्वरण ही काय आहे, सदिश राशी आहे. गुरुत्व त्वरण ही सदिश राशी आहे. आता नववीत आपण किंवा त्याच्याही अगोदर 7वीत 8वीत सदिश राशी अदिश राशी हा मुद्दा बघितलाय. कशाला म्हणायचं सदिश राशी, तर ज्या राशींना परिमाण आणि दिशा दोन्ही असतात त्या राशींना सदिश राशी म्हणतात. आणि याच्या विरुद्ध अदिश, ज्या राशींना परिमाण असतं परंतु दिशा नसते, विशिष्ट अशी दिशा नसते, त्याला अदिश राशी म्हणतात. मग तोरण ही सदिश राशी आहे म्हणजे त्याला दिशा पण आहे आणि त्याला परिमाण पण आहे. आता दिशा कोणती, तर पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेनं क्षितिजलंब दिशेत हे बल असतं. म्हणून परिमाण आत्ताच आपण बघितलं, परिमाण काय, त्याचं मोजण्याचं एकक काय, मीटर दर सेकंद वर्ग. आणि दिशा ही पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेनं क्षितिजलंब म्हणून ही सदिश राशी आहे. तिसरं जर वैशिष्ट्य आपण बघायचं झालं पृथ्वीच्या गुरुत्वीय त्वरणाचं, तर ह्या त्वरणाची दिशा, आता आपण उल्लेख केलाच त्याचा, हे जे त्वरण आहे ह्या त्वरणाची दिशा गुरुत्वीय बलाप्रमाणेच असते. गुरुत्वीय त्वरणाची दिशा ही कशाप्रमाणे आहे, गुरुत्वीय बलाप्रमाणेच असते. आता गुरुत्वीय बलाप्रमाणेच असणार, कारण का, आपण व्याख्या करतानाच म्हटलंय
हे जे त्वरण आहे ते पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाप्रमाण गुरुत्वीय बलामुळे आहे. आणि मग गुरुत्वीय बलाची जी दिशा तीच गुरुत्वीय त्वरणाची दिशा. आणि ह्या दोन्ही दिशा कशा असतात? पृथ्वीच्या केंद्राकडे क्षितिज लंब. पृथ्वीच्या केंद्राकडे हे जे बल आहे पृथ्वीच्या केंद्राकडे कसं असतं? क्षितिज लंब दिशेत असत. आता क्षितिज लंब किंवा पृथ्वीचं केंद्र ह्या ज्या संकल्पना आहेत ह्या संकल्पना प्रकरणाच्या सुरुवातीलाच आपण पाहिलेल्या आहेत. गुरुत्वीय त्वरणाची वैशिष्ट्ये जर विचारली तर वैशिष्ट्ये सांगताना त्यात व्याख्येचाही उल्लेख करणं गरजेचं आहे. म्हणजे गुरुत्वीय त्वरण म्हणजे काय? तर पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूचं जे त्वरण होतं त्याला म्हणतात पृथ्वीचं गुरुत्व त्वरण. छोटा जी स्मॉल जी या इंग्रजी अक्षराने ते दाखवतात. त्याचं जे मूल्य आहे ते 9.8 मीटर दर सेकंद वर्ग आहे. सदिश राशी आहे. ही सदिश राशी का? तर त्या राशीला परिमाण पण आहे. हे त्याचं परिमाण आहे मीटर दर सेकंद वर्ग. आणि त्या राशीला दिशा आहे. आणि दिशेचा उल्लेख आपण या पुढच्या मुद्द्यात केलाय, तिसऱ्या मुद्द्यात केलाय. दिशा जी आहे गुरुत्वीय त्वरणाची दिशा जी आहे ती गुरुत्वीय बलाच्या दिशेप्रमाणेच असते. कारण हे जे तोरण आहे ते गुरुत्वीय बलामुळे निर्माण झालेले तोरण आहे. आणि म्हणजे गुरुत्वीय तोरणाची आणि गुरुत्वीय बलाची दिशा पृथ्वीच्या केंद्राकडे क्षितिजलंब दिशेत असते. याचा अभ्यास आपण सुरुवातीलाच केलेला आहे. पृथ्वीचे गुरुत्व तोरण या मुद्द्यांतर्गत आपल्याला काही प्रश्न विचारले. त्यातला पहिला प्रश्न आहे, पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण नसते तर काय झाले असते? हा जो प्रश्नाचा प्रकार आहे तो थोडा मुक्तोत्तरी प्रश्न आहे. कारण बऱ्याच प्रकारे याचं उत्तर देता येईल, बरेच मुद्दे विचारात घेता येतील. त्यातले काही मुद्दे आपण इथे विचारात घेणार आहे. सुरुवातीला आपण बघितलं की विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला स्वतःकडे खेचते, किंवा पृथ्वी तिच्या गुरुत्वीय बलामुळे काय करते? इतर प्रत्येक वस्तूला स्वतःकडे खेचते. आणि मग ते जर खेचणारं बल नसतं, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल जर नसतं, तर सर्व वस्तू एकमेकांकडं काय म्हणतोय बघा आपण, सर्व वस्तू एकमेकांकडे किंवा पृथ्वीकडे एकमेकांकडे किंवा पृथ्वीकडे खेचल्या गेल्या नसत्या किंवा आकर्षित झाल्या नसत्या. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जर गुरुत्वीय बलच नाही तर सर्व वस्तू एकमेकांकडे किंवा पृथ्वीकडे आकर्षित झाल्या नसत्या. आणि त्याचा परिणाम म्हणून पृथ्वीच्या पृष्ठभागापासून दूर अंतराळात तरंगत राहिल्या असत्या. परिणामी पृथ्वीकडे जर त्या खेचल्याच नाहीत तर परिणामी त्या अंतराळात तरंगत राहिल्या असत्या. आणि त्याचा परिणाम म्हणून कोणाचाही वेगावर कंट्रोल नसता ऍक्सिडेंट होणे म्हणा किंवा अपघात होणे म्हणा यासारख्या बऱ्याच गोष्टी झाल्या असत्या. आणखीन आपल्याला असं म्हणता येईल, महत्वाचे जे घटक आहेत पृथ्वीवरचे महत्वाचे घटक, जसं पृथ्वीचं वातावरण म्हणा, म्हणजे पृथ्वीभोवती असलेले हवेचं जे आवरण आहे ते, किंवा मग समुद्रातलं पाणी म्हणा, समुद्रातलं पाणी, महासागरातलं पाणी, हे पण सर्व हेही काय झालं असतं? अंतराळात तरंगत राहिलं असतं. अंतराळात तरंगत राहिले असते. चंद्राने पृथ्वीभोवती परिभ्रमण करणे थांबवले असते. बघा सुरुवातीला जो आपण प्रकरणात मुद्दा म्हटला होता की वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्रीय बल, आता वर्तुळाकार गती तर आहेच पण तो चंद्र हा पृथ्वीभोवती का फिरत राहतो? कारण पृथ्वीकडून त्याच्यावर बल लावलं जाते,
याला अभिकेंद्रीय बल आपण म्हणतो, आणि ते अभिकेंद्रीय बल म्हणजे हे गुरुत्वीय बलच आहे. आणि मग ते जर नसतं तर चंद्र म्हणा किंवा इतर पृथ्वीचे कृत्रिम उपग्रह म्हणा, चंद्राचे काय थांबले असते, चंद्राचे परिभ्रमण थांबले असते. परिभ्रमण म्हणजे दुसऱ्या भोवती फिरणं, चंद्र पृथ्वी भोवती फिरतो, परिभ्रमण थांबलं असतं आणि तो अंतराळ तसाच फिरत राहिला असता. परिभ्रमण थांबले असते. आता अगोदरच आपण सांगितले हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे, आणि मग मुक्तोत्तरी प्रश्न असल्यामुळं जे आपण कृत्रिम उपग्रह वगैरे अवकाशात सोडतोय त्या कृत्रिम उपग्रहांवर सुद्धा पृथ्वीचं अभिकेंद्री बल कार्यरत झालं नसतं, आणि तो जो परिभ्रमण कक्षा जी आहे त्याची ती परिभ्रमण कक्षा कदाचित काय झाली असती, बदलली असती, किंवा जसा चंद्र पृथ्वीवरती परिभ्रमण करणं थांबवलं असतं तसंच ते जे कृत्रिम उपग्रह आहे ते सुद्धा पृथ्वीचं परिभ्रमण त्यांचंही थांबलं असतं, किंवा वर म्हटल्याप्रमाणे अशा सगळ्या वस्तू अवकाशात तरंगत राहिल्यामुळं अपघातांचं प्रमाण वगैरे वाढलं असतं. थोडक्यात सजीव सृष्टीचं अस्तित्व धोक्यात आलं असतं. म्हणून आपण सुरुवातीलाच म्हटलं हा जो प्रश्न आहे तो थोडा कसा आहे, मुक्तोत्तरी प्रश्न आहे. दुसरा एक आणखी त्यांनी त्यात प्रश्न विचारलाय की जीचं मूल्य जर दुप्पट केलं तर काय झालं असतं. जी म्हणजे हा कॅपिटल जी, जीचे मूल्य दुप्पट केल्यास, जीचे मूल्य दुप्पट केल्यास काय होईल असा एक प्रश्न विचारलाय आपल्याला. आता कॅपिटल जी, कॅपिटल जी म्हणजे आपण त्याला म्हणतोय वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक, बरोबर. आणि ह्याचं जे मूल्य असतं, जीचं जे मूल्य असतं ते किती असतं, 6.67 × 10^-11 न्यूटन मीटर वर्ग दर किलोग्रॅमचा वर्ग. आता ह्याचा पृथ्वीच्या गुरुत्वीय बलावर कसा परिणाम होतोय ते थोडस आपण हे सूत्र आपल्याला माहिती आहे त्याने बघू. एफचं सूत्र काय आहे, एफ बरोबर कॅपिटल जी एम वन एम टू छेद आर चा वर्ग किंवा छोट्या आर चा वर्ग किंवा डी चा वर्ग म्हटलं तरी सुद्धा इथं चालेल. थोडक्यात काय आहे, जीचं जे मूल्य आहे वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक जो आहे तो पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाला समानुपाती आहे. आणि मग ह्याचा अर्थ असा झाला की जीचं मूल्य जर वाढलं तर गुरुत्वीय बल सुद्धा वाढणार आहे. आणि इथं तर म्हटलंय जीचं मूल्य दुप्पट केलं म्हणजे ही जी किंमत आहे ह्याला गुणिले 2 करून जीचं मूल्य जर दुप्पट झालं तर पृथ्वीचं गुरुत्वीय बल सुद्धा त्या प्रमाणात काय होणार आहे, वाढणार आहे, त्या प्रमाणात बदलणार आहे. आणि म्हणून ह्या प्रश्नाचं जर उत्तर आपण द्यायचं झालं तर समजा त्यातला पहिला मुद्दा आपल्याला असं म्हणता येईल, पृथ्वीवरच्या प्रत्येक वस्तूचं पदार्थाचं वस्तुमान दुप्पट झालं असतं. आणि मग वस्तू उचलणं म्हणा आपण थोडासा मुक्तोत्तरी प्रश्नासारखाच प्रकार आहे, वस्तू उचलणं काय झालं असतं आपल्याला अवघड झालं असतं. कारण जी वाढला की एफ वाढणार आहे, एफ वाढला म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय बल वाढणार आहे. आणि पृथ्वीचं गुरुत्वीय बल वाढल्यामुळं अगोदर ज्या वेगानं पृथ्वी ज्या बलानं पृथ्वी वस्तूंना खेचत होती त्याच्यापेक्षा जास्त बलानं ती काय करेल, वस्तूंना स्वतःकडे खेचेल. आणि म्हणून म्हटले वस्तुमान दुप्पट झालं असतं, वस्तूंचे वस्तुमान दुप्पट झाले असते. वस्तूंचे वस्तुमान दुप्पट, सॉरी वस्तुमान म्हणण्यापेक्षा वजन म्हणू, वस्तूंचे वजन दुप्पट झाले असते. कारण वस्तुमान हे कसं असतं, स्थिर असतं, वजन मात्र काय होतं, बदलतं. आता जर हे वजनाचं सूत्र बघितलं, डब्ल्यू बरोबर एफ बरोबर एम ए, डब्ल्यू बरोबर एफ बरोबर एम ए म्हणजे वजन जे आहे ते म्हणजे पृथ्वीचं गुरुत्वीय बलच आहे. आणि मग इथं या सूत्रात जर जी वाढला तर आपण म्हणतो एफ वाढला, आणि एफ वाढला म्हणजे डब्ल्यू वाढला, वजन वाढलं म्हणजे वस्तूचं वजन
काय झालं असतं, दुप्पट झालं असतं. आणि वस्तूचं वजन दुप्पट झाल्यामुळं ज्या वस्तू आपण उचलतो त्या वस्तूचं वजन दुप्पट झाल्यामुळं त्या वस्तू उचलणं थोडस कसं झालं असतं आपल्याला अवघड झालं असतं, जड लागल्या असत्या. आहे त्याच्यापेक्षा वस्तू जड झाल्या असत्या साध्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर. आणि त्यामुळं काय झालं असतं, माणसाचं फक्त वस्तूचंच वजन नाही वाढणार तर वजन वाढणार आहे कोणाचं, माणसाचं पण वजन वाढलं असतं. आणि माणसाचं वजन वाढल्यामुळं त्याला शरीरावर त्याच्या ताण आला असता, शरीरावर ताण आला असता म्हणजे शरीराचं जे वजन आहे ते वजन वाढल्यामुळं त्याला ते वजन पेलणं थोडस अवघड झालं असतं, त्याच्या शरीरावर ताण आला असता. कशामुळं, वजन वाढल्यामुळं. इथं म्हटलंय आपण वजन आणि माणसाचं ते पण काय झालं असतं, माणसाचं वजन पण वाढलं असतं. आणि माणसाचं वजन जर वाढलं असतं तर त्याच्यावर ते वजन पेलण्यासाठी त्याच्या शरीरावर काय आला असता, ताण आला असता. बघा हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे जो तो आपापल्या हिशोबानं त्याची उत्तर देणार आहे, पण उत्तर देताना थोडीशी मुद्द्याला धरून असावेत. आता ह्याच्यामुळं हवेतील दाब पण वाढला असता, वातावरणातील हवेचा दाब किंवा वातावरणात थोडासा बदल झाला असता आणि हवेतील वातावरणाचा दाब वाढल्यामुळं शरीराचा आणि ह्याचा थोडासा तसा डायरेक्ट संबंध आहे. माणसाचा जो बीपी आहे, ब्लड प्रेशर आपण म्हणतो, तो रक्तदाब सुद्धा माणसाचा वाढला असता. बघा बरं का, आता शरीराचा रक्तदाब ब्लड प्रेशर ज्याला म्हणतो आपण तो वाढला असता आणि त्यामुळं रक्तदाब वाढणे यासारखे घटक झाले असते आणि त्यामुळं पृथ्वीवर टिकाव धरणं थोडस माणसाला अवघड गेलं असतं. आणखीन काय काय झालं असतं, आपण जी बांधकाम करतो, पूल बांधतो, धरणं बांधतो किंवा इमारती वगैरे ज्या असतात आपल्या, तर तिथं घरं वगैरे जे बांधतो आपण, तर ह्या सगळ्यांचं बल वाढल्यामुळं, पृथ्वीचं गुरुत्वीय बल वाढल्यामुळं वजन वाढलं असतं. आणि जास्त वजन झाल्यामुळं कदाचित तो जो भार आहे तो सोसू न शकल्यामुळं घर पूल म्हणा किंवा धरणं म्हणा कोसळल्या असत्या, भिंती वगैरे त्याच्या कोसळल्या असत्या. म्हणजे ज्या काय म्हणतो आपण इथं म्हणूया असं घरे म्हणूया किंवा पूल म्हणूया किंवा इतर जी बांधकाम आहेत बांधकाम म्हणूया, त्यात मग पुलांबरोबर धरणं पण असतील आणि ह्या विविध घटकांवर त्याचा परिणाम झाला असता. आणि हे जे सगळं आहे वजन वाढल्यामुळं काय झालं असतं, कदाचित ते कोसळले पण असते. आणि पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कक्षेवर परिणाम झाला असता, त्यामुळे वातावरणात कदाचित प्रलयंकारी बदल पण झाले असते. बघा बरं का, आता जीचं मूल्य वाढलं तर पृथ्वीचं गुरुत्वीय बल वाढलं आणि त्यामुळं पृथ्वीची जी परिवलन कक्षा म्हणा किंवा परिभ्रमण कक्षा म्हणा त्यातही कदाचित बदल झाले असते आणि वातावरणात प्रलय होण्यासारखे प्रलयंकारी असे बदल झाले असते, एवढे परिणाम आपल्याला भोगावे लागले असते जर जीचं मूल्य दुप्पट झालं असतं तर. किंवा वर म्हटल्याप्रमाणे वरच्या प्रश्नात पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण नसतं तर, हे जे दोन मुद्दे आहेत हे दोन मुद्दे खूप महत्वाचे आहेत आपल्यासाठी.